सोलापूर शहरात अचानक हवामानाचा युटर्न. नई जिंदगीसह अनेक भागात अवकाळी पावसाची जोरदार हजेरी आणि दुपारपर्यंत कडक ऊन. आज सोलापूर शहरात दुपारपर्यंत कडक ऊन जाणवत होतं. मात्र अचानक दुपारनंतर नई जिंदगी परिसरासह शहरातील अनेक भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. एकीकडे प्रचंड उकाडा आणि दुसरीकडे अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. काही भागात वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्याने रस्त्यांवर धावपळ पाहायला मिळाली. हवामानातील या अचानक बदलामुळे नागरिक आश्चर्यचकित झाले आहेत.